आज दिनांक 13 ऑक्टोबर रोजी महानगरपालिका उपायुक्त नेमाने साहेब आणि उपायुक्त गायकवाड मॅडम यांना भेटून दिवाळीपूर्वी निधी वाटप करावा असे मागणीचं निवेदन आम्ही आज मॅडमला आणि साहेबांना दिलंय. तरी बघू आता ते काय करताय, नाही तर नाही असं झालं तर मग दिवाळी झाल्यानंतर एक मोठं आंदोलन करू महानगरपालिकेसमोर. आणि नवीन काही मागण्या आम्ही केल्या आहे त्या पण त्यांनी नवीन मागण्या अशा आहे की शहरातील अपंगांची घरपट्टी व नळपट्टी माफ करावी, अपंगांना पोटा पाण्यासाठी व्यवसायासाठी जागा द्यावी, उपलब्ध करून छोट्या मोठ्या टपऱ्यासाठी जागा द्यावी. आणि जे कंत्राटी पद्धतीवर इथं नोकऱ्याला लागलेले लोक सगळेच लोक आहेत तर अपंगांना पण नोकऱ्या द्याव्या अशी प्रहार संघटनेची एक जोरदार मागणी आहे त्यासाठी. आपलं नाव सर? मी दत्ता साळकर, शहर अध्यक्ष प्रहार अपंग संघटना. आज हम महानगर पालिका के अंदर हमारे दत्ता साळकर प्रहार संघटना शहर अध्यक्ष हम सब साथ मिलकर आज महानगर पालिका आए थे और हमने जो है तो अतिरिक्त आयोग नेमाने साहब को एक निवेदन दिया है और अपने डिप्टी कमिश्नर गायकवाड़ मैडम को कि ये जो 5% निधि है ये 5% निधि जो है तो दिवाली तक खर्च होना चाहिए. तो इसके बारे में आज हमारी विशेष चर्चा हुई इसके ऊपर और उन्होंने हमें आश्वासन दिया है कि हम करने की पूरी तरह से कोशिश करेंगे और नहीं होता है तो परार संगठना और MIM पार्टी तो दोनों मिलकर बड़ा आंदोलन यहाँ पर करने की तैयारी करने वाले हैं. 13 अक्टूबर 2022 रोजी प्रहार अपंग क्रांति आंदोलनातर्फे 5% निधि बाबत उपायुक्त नंदा गायकवाड़ मैडम है तना एक निवेदन देने त्याच्यामध्ये मुद्दे असे होते कि जो 5% निधि है अपंग लोकांचा तो दिवाळीच्या दिवाळीपूर्वी जर देण्यात आला तर सर्व अपंगांची दिवाळी गोड होईल, अन्यथा प्रहार अपंग क्रांती आंदोलनातर्फे जोरदार आंदोलन पुकारण्यात येईल मनापासमोर. आणि त्याच्यानंतर पुढच्या वर्षी नगरपालिकेचं जे बजेट आहे ते आता 5% निधीनुसार एक 18 ते 20 करोड होईल, त्यामध्ये अपंगांना घरपट्टी माफ करणे नळपट्टी माफ करणे असे मुद्दे. रोज नई खबरों को देखने के लिए हमारे औरंगाबाद समाचार चैनल को सब्सक्राइब कीजिए और नोटिफिकेशन पाने के लिए हमारे बेल आइकन को दबाइए ताकि हर खबर की नोटिफिकेशन आपको मिलती रहे.